राज्यात कोरोनाच्या प्रादुर्भावाचा परिणाम रोजगारावरती सुद्धा झालाय। लॉकडाऊनमध्ये रोजगार बंद पडल्याने मजुरांचे हाल झालेले होते आणि या पार्श्वभूमीवर नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांनी मनरेगाच्या माध्यमातून दिवसाला 60,000 पेक्षा जास्त लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय। नवापूर तालुक्यातील बिजगाव विजादेवी गावाजवळच्या धरणातून गाळ काढण्याच्या कामातून रोज 250 मजुरांना रोजगार उपलब्ध होतोय। बिजादेवीचे ग्रामसेवक आणि जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम उपलब्ध करून दिल्याने मजुरांनी त्यांचे आभारी मानले। बिजगावचे रहिवासी आमचे काही लॉकडाऊनमुळे काही काम बंद होतं, काही दुसरं काही काम नाही होतं। मग आता पावसाची पिकांना काय सुरुवात आहे, मग दुसरीकडे काही दुसरं काम नाही होतं। मग बेरोजगार झालं होतं, मग काही धंद्याचे काम सरकारने दिले आहे आम्हाला। सुमारे मार्च महिन्याच्या शेवटी राज्यभर जो लॉकडाऊन झालेला आहे, म्हणजे कोविड-19 कोरोना या संसर्गजन्य विषाणूमुळे राज्यभर राज्य सरकारने लॉकडाऊन जाहीर केलेला आहे। त्यामुळे राज्यभर विविध ठिकाणी कार्यरत असलेले कामगार आहे, लेबर आहे, स्त्री पुरुष ते आपल्या मूळ गावी परतलेले आहेत। त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध कामं प्रोत्साहित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत। त्याच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार डॉक्टर राजेंद्रजी भारुड साहेब यांनी सर्व यंत्रणांना रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध कामं प्रोत्साहित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत।